हेलो फ्रेंड्स, वेलकम इन लर्न विद सानू। एंड टुडेज सब्जेक्ट इज हिस्ट्री ऑफ 10th स्टैंडर्ड SSC बोर्ड एंड टॉपिक इज अप्लाइड हिस्ट्री। इफ यू हैव सीन माय लास्ट वीडियो देन यू हैव वेल नोन अबाउट द व्हाट इज अप्लाइड हिस्ट्री एंड आल्सो व्हाट इज द पब्लिक हिस्ट्री। एंड टुडेज टॉपिक इज 3.2 अप्लाइड हिस्ट्री एंड रिसर्च इन वेरियस फील्ड। सो हिस्ट्री इज अबाउट द पास्ट इवेंट द वे आवर प्रेजेंट लाइफस्टाईल इज शेप्ड। म्हणजे हिस्ट्री ही एक पास्ट, म्हणजे जी घडून गेलेली जी इव्हेंट आहे, घटना आहे, जी घडून गेलेली घटना आहे त्याला आपण हिस्ट्री असं बोलतो। द वे ऑफ वे आवर प्रेझेंट लाईफस्टाईल इज शेप इज डिपेंडेंट ऑन द हिस्टॉरिकल चेन ऑफ द इव्हेंट्स। म्हणजे जे आजकालचे आपण, म्हणजे आत्ताच्या प्रेझेंट काळामध्ये आपण जे जगतो आहे किंवा आपली लाईफस्टाईल जी सेफ झालेली आहे, वेल नोन झालेली आहे, चांगली झालेली आहे, तर ती कशामुळे, ती आपल्या हिस्ट्रीमुळे झालेली आहे। ओके, हिस्टॉरिकल इव्हेंट्स रिलेटेड टू व्हेरियस फील्ड्स लाईक पॉलिटिक्स, सोशल अँड रिलिजियस, स्ट्रक्चर ऑफ कम्युनिटी, फिलॉसॉफी, टेक्नॉलॉजी अँड सायन्स। म्हणजे हिस्ट्रीचे जे काही वेगवेगळे इव्हेंट्स आहे तर ते वेगवेगळ्या फील्ड्सनुसार ते बदलत गेलेले आहेत। पॉलिटिक्समध्ये हिस्ट्रीचा यूज आहे, सोशलमध्ये पण हिस्ट्री खूप यूजफुल आहे, रिलिजियस स्ट्रक्चरमध्ये ऑफ कम्युनिटी त्याच्यामध्ये हिस्ट्री यूजफुल आहे, फिलॉसॉफी म्हणजे तत्त्वज्ञान त्याच्यामध्ये सुद्धा हिस्ट्रीचं यूजफुल आहे, टेक्नॉलॉजी अँड सायन्स याच्यामध्ये सुद्धा हिस्ट्री कशी यूजफुल आहे ते आपण आता बघणारच आहे। ईच ऑफ दिस फील्ड हॅव देअर ओन हिस्ट्री ऑफ बिल्डिंग नॉलेज। म्हणजे प्रत्येक वेगवेगळ्या फील्डमध्ये त्याची वेगवेगळी हिस्ट्री ही मोडत गेलेली आहे आणि त्याच्याबद्दल आपण आज स्टडी करणार आहोत। द डायरेक्शन ऑफ द फ्युचर डेव्हलपमेंट इन एव्हरी फील्ड इज डिपेंडेंट ऑन द स्टेट ऑफ अवेलेबल नॉलेज। म्हणजे जे काही आपल्या जे आपलं फ्युचर आहे तर त्याची जी दिशा आहे तर ती कशामुळे चेंज होते, आपल्या घडलेल्या हिस्ट्रीमुळे चेंज होते। सो आपलं जे पास्ट आहे ते आपण विसरायला नाही पाहिजे। जर आपलं पास्ट जर आपलं म्हणजे जो आपला बेस असतो, पास्टला आपण बेस बोलू आपलं, तर तो आपला जर पक्का असला तर आपल्याला फ्युचरमध्ये स्टँड राहायला काही प्रॉब्लेम नाही येणार। ओके, द मेथड ऑफ हिस्ट्री कॅन प्रूव बी व्हॅल्यूज ऑफ रिसर्च ऑफ व्हेरियस फील्ड्स फॉर एक्झाम्पल। म्हणजे आता आपण त्यातल्या जे वेगवेगळे फील्ड्समध्ये हिस्ट्री कशी यूजफुल झाली ते शिकणार आहोत। तर जे फर्स्ट पॉईंट आहे फिलॉसॉफी, द हिस्ट्री ऑफ फिलॉसॉफी हेल्प्स इन अंडरस्टँडिंग द ओरिजिन ऑफ व्हेरियस आयडियोलॉजीज, द इंटेक्चुअल ट्रेडिशन्स गिवन राईज टू दोज आयडियोलॉजीज अँड देअर हिस्टॉरिकल डेव्हलपमेंट। म्हणजे जी फिलॉसॉफी आहे तत्त्वज्ञानामध्ये सुद्धा हिस्ट्री उपयोगाची आहे, तर ती कशी, वेगवेगळ्या आयडियोलॉजीजमुळे, इंटेलेक्चुअल ट्रॅडिशन्स आहेत म्हणजे काही परंपरा असतील, संस्कृती असतील, तर त्यांच्याबद्दल जे माहिती सांगतात ते फिलॉसॉफीमधून सांगतात। तर ते वेगवेगळ्या लँग्वेज, जे पर्टिक्युलर लँग्वेज असतील त्या लँग्वेजच्या मीडियममधून आपण त्याची इन्फॉर्मेशन घेऊ शकतो। ओके, नाउ ऑन द नेक्स्ट पेज ऑफ एक्सप्रेशन, इन ऑर्डर टू अंडरस्टँड द फिलॉसॉफी एक्सप्रेशन नॉलेज ऑफ द हिस्ट्री ऑफ द लँग्वेज प्रूव्स यूजफुल। म्हणजे जे फिलॉसॉफीमधून आपण वेगवेगळ्या लँग्वेजमधून फिलॉसॉफिकल एक्सप्रेशन असतील त्याच्याबद्दल नॉलेज ऑफ हिस्ट्री असेल तर ते आपण त्या फील्डमध्ये हिस्ट्रीचा यूज बघू शकतो। सो नेक्स्ट इज सायन्स, द हिस्ट्री ऑफ सायन्स हेल्प्स इन अंडरस्टँडिंग द क्रोनॉलॉजिकल ऑर्डर ऑफ द सायंटिफिक डिस्कवरीज, इन्व्हेन्शन अँड द थेरीज। म्हणजे जे काही पहिले आपण एखाद्या डिस्कवरीज इन्व्हेंट करतो, एखादं प्रोडक्ट किंवा एखादं मॉडेल इन्व्हेंट करतो, तर त्यावेळेस त्याच्यामागे झालेली जी हिस्ट्री आहे तीसुद्धा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे। इट इज ऑल्सो हेल्प टू अंडरस्टँड द कॉज इफेक्ट्स चेन्स दॅट लीड टू दोज डिस्कवरीज अँड इन्व्हेन्शन्स। म्हणजे मी तुम्हाला आता एक एक्झाम्पल सांगते की समजा आपण एखादं मॉडेल तयार करतो आहे किंवा आपल्याला आपल्या डोक्यात एखादी आयडिया आलेली आहे, म्हणजे इथे दिलेलं आहे, इट इज सेड दॅट नीड इज द मदर ऑफ इन्व्हेन्शन। म्हणजे जी आपली गरज असते ती तिला आपण कसली जे इन्व्हेन्शन आहेत म्हणजे न्यू मॉडेल तयार करण्याची ती जननी असं म्हटलेलं आहे। तर सायंटिफिक डिस्कवरीज इन्व्हेन्शन्स आर ऑफ्टन द इफेक्ट्स ऑफ ह्युमन एफर्ट्स टू फुलफिल अ नीड्स अँड ऑल्सो क्युरियोसिटी। म्हणजे आपण एखाद्या वेळेस जर आपल्याला आपलं सायन्समध्ये आपण पक्क असेल, मला वाटतं सगळे चांगलेच आहे सायन्समध्ये पण, ओके, आणि सायन्समध्ये आपल्याला करिअर करायचं आहे किंवा आपल्याला सायन्समध्ये एखादं मॉडेल कसं तयार झालं त्याच्याबद्दल आपल्याला क्युरियोसिटी आहे, तर मग त्या क्युरियोसिटीसाठी आपण एखादा सायंटिफिक शोध लावला,
तर मग तो शोध लावण्याआधी आपण त्याबद्दल थोडीशी हिस्टॉरिकल माहिती जर घेतली किंवा म्हणजे माहिती म्हणजे कशी की त्याआधी कोणी त्याचं संशोधन केलं आहे की नाही. ठीक आहे, तो संशोधन केलं आहे मग त्याच्याबद्दल त्यांनी किती कष्ट घेतले, त्याच्यामध्ये त्यांनी कोणत्या कोणत्या टाईप्सनी कसे कसे एफर्ट्स घेतले, तर मग हे सगळी जर आपण हिस्ट्रीमध्ये माहिती घेतली तर जे पुढच्या वेळेस आपण जो एखादा मॉडेल तयार करणार आहोत त्याबद्दल त्या रिलेटेड टू अबाउट दॅट सब्जेक्ट, मग त्यावेळेस आपले एकतर एफर्ट्स वाचतील, दुसरं आपला टाईम वाचेल, आणि थर्ड म्हणजे ते त्या हिस्टॉरिकल जे रेकॉर्ड्स वाचून आपला भरपूरसा वेळ वाचेल, आणि त्यातूनही आपल्याला आपण अजून नवीन काय करू शकतो हे पण आपल्याला कळेल. आणि हिस्ट्री सायन्समध्ये हिस्ट्री अशी युजफुल आहे की एखाद्या सायंटिस्टनी एखादा म्हणजे शोध लावलेला आहे तर मग तो शोध कोणी पहिला लावला आहे किंवा म्हणजे क्रोनॉलॉजिकल ऑर्डरमध्ये ते आपण कन्व्हिन्स कवर्ड करू शकतो. Now third is technology. The history of technology helps in understanding the changes and their causes in the field of agriculture production, commodity production, architecture, engineering. म्हणजे जी टेक्नॉलॉजी आहे तर टेक्नॉलॉजी हिस्ट्रीमध्ये कशी युजफुल आली की एखादं ॲग्रिकल्चर प्रोडक्शन असेल, ॲग्रिकल्चर प्रोडक्शनमध्ये काय आलं समजा म्हणजे समजा आपण ट्रॅक्टर बघितला तर ट्रॅक्टर हे एक टेक्नॉलॉजीमध्ये मोडलं जातं, तर मग टेक्नॉलॉजी तर मग त्याच्यामध्ये जर एखादं कोणी त्या ट्रॅक्टरचा शोध लावलेला असेल तर त्याचे पहिले जे रेकॉर्ड्स बघतील किंवा ते तयार करण्यासाठी जर कोणी काही बनवलेलं असेल किंवा कोणी काही राईट करून ठेवलेलं असेल तर ते हिस्ट्रीमध्ये मोडलं जातं. सायंटिफिक इन्व्हेन्शन्स, डिस्कवरीज अँड द टेक्नॉलॉजिकल ॲडव्हान्समेंट्स आर म्युच्युअली डिपेंडंट ऑन द इच अदर. म्हणजे हे जे सायंटिफिक डिस्कवरीज होत्या कशासाठी, कमोडिटीसाठी, प्रोडक्शनसाठी, आर्किटेक्चरसाठी. आर्किटेक्चर म्हणजे कसं, एखादे आर्ट स्कल्पचर्स असतील किंवा बिल्डिंग्स वगैरे असतील तर त्या पास्टमध्ये कशा होत्या किंवा आपण त्याच्यातून काही नवीन बनू शकतो का. इंजिनिअरिंगमध्येही असंच आहे. द नॉलेज ऑफ सायन्स अँड टेक्नॉलॉजी वॉज व्हेरी इम्पॉर्टंट ॲट एव्हरी स्टेप फ्रॉम द मेकिंग ऑफ स्टोन टूल्स टू ॲग्रिकल्चर प्रोडक्शन. म्हणजे आपण स्टोन टूल्सपासून सुद्धा ॲग्रिकल्चर प्रोडक्शन करू शकतो का. म्हणजे स्टोन टूल्स ही आपली एक हिस्ट्री आली, द स्टोन एज मॅनची ही आपली हिस्ट्री आली. आणि ॲग्रिकल्चर प्रोडक्शन कसं आलं की आजकालचे म्हणजे जे पास्टमध्ये जे प्रोडक्शन चाललं आहे तर त्या ज्या टेक्नॉलॉजीनुसार आपण कसं बदलत गेलो हे आपल्याला कोण सांगतं, आपली हिस्ट्री सांगते. इन द इव्होल्युशन ऑफ द मॅनकाइंड म्हणजे हे सगळं माणसाच्या सोयीसुविधांसाठी एवढं सगळं बदलत गेलं. लॅटर द ॲडव्हान्समेंट ऑफ सायन्स प्रमोटेड द मशिनायझेशन ऑफ द प्रोडक्शन. नंतर त्याच्यामध्ये अजूनही काही बदल होत गेले ते कशामुळे, हिस्ट्रीच्या रेकॉर्ड्समुळे. आणि त्याच्यामध्ये मशिनायझेशन ऑफ द प्रोडक्शन्स तयार झाले. इट इज नेसेसरी टू नो द हिस्ट्री ऑफ टेक्नॉलॉजी इन ऑर्डर टू अंडरस्टँड द डेव्हलपमेंट ऑफ मशिनायझेशन अँड द म्युच्युअल डिपेंडन्स बिटवीन सायन्स अँड टेक्नॉलॉजी. म्हणजे सायन्स अँड टेक्नॉलॉजी जे रिलेशन कसं आहे याची इन्फॉर्मेशन कोण सांगतं, हिस्ट्री सांगतं. ओके, कम टू द नेक्स्ट पॉईंट. आय होप यू हॅव अंडरस्टँड अबाउट थ्री पॉईंट्स. नाऊ फोर्थ पॉईंट इज इंडस्ट्री अँड कॉमर्स. इंडस्ट्री अँड कॉमर्स इन मराठी उद्योगधंदा आणि व्यापार. तर याच्याबद्दल उद्योगधंदा आणि व्यापारमध्ये मी तुम्हाला आपण एवढा पॉईंट कवर करू आणि त्याबद्दल मी नंतर तुम्हाला एक्सप्लेनेशन देते. द फील्ड ऑफ म्युच्युअल सोशल ट्रान्झॅक्शन एक्सपांड विथ द ग्रोथ ऑफ इंडस्ट्री अँड ट्रेड. इट ऑल्सो प्रमोट्स कंटिन्युअस डेव्हलपमेंट ऑफ द नेटवर्क ऑफ कल्चरल इंटरॅक्शन. जे कंपनीज असतील किंवा आपले बिझनेस वगैरे असतील त्याच्यामध्ये आपल्याला बिझनेस एक्सपांड करायचे तर त्याच्यासाठी आपले प्रमोट्स कंटिन्युअस डेव्हलप झाले पाहिजे. तर ते डेव्हलप होण्यासाठी आपले हिस्टॉरिकल रेकॉर्ड्स आपले महत्त्वाचे आहेत. तिथे काही जुन्या डील्स वगैरे असतील त्यासुद्धा तिथे इम्पॉर्टंट आहेत. ओके, द कल्चरल इंटरॅक्शन इट इज द इंटेग्रल पार्ट ऑफ द इंडस्ट्रियल अँड द कमर्शियल मॅनेजमेंट. इट इज इन इसेन्शियल मीन्स द जे इंडस्ट्रियल जे पार्ट्स आहेत त्याच्यात कमर्शियल मॅनेजमेंट, आपल्या जर चांगलं मॅनेजमेंट लागत असेल तर त्याच्यासाठी आपल्याला हिस्टॉरिकल मुवमेंट्सची माहिती घ्यावी लागेल, ती सुद्धा आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. टू अंडरस्टँड द हिस्ट्री ऑफ दिस प्रोसेसेस द नेचर ऑफ मार्केट अँड कॉमर्स हॅज कंटिन्यू टू चेंज अकॉर्डिंगली टू द नेचर ऑफ ह्युमन रिलेशनशिप अँड द सोशल ऑर्गनायझेशन. ऑल्सो हॅज कंटिन्यू टू चेंज
To understand this development, it is necessary to study the history of cultural, social organization and economic institute. हे हिस्ट्रीचा स्टडी आपल्यासाठी ऑल अराउंडर इम्पॉर्टंट आहे. हे समजा हिस्ट्री मेजरली आपण कुठे यूज करतो, स्टॉक मार्केटमध्ये. बिझनेस म्हटलं की स्टॉक मार्केट आले तर मग स्टॉक मार्केटमध्ये मेजरली यूज होते. समजा एखाद्या कंपनीत आपल्याला इन्व्हेस्ट करायची आहे तर त्या कंपनीचा आपण पहिले प्रमोटर्स चेक करणार. मागील 3 वर्षात किंवा मागील 5 वर्षात त्या कंपनीचं काय ग्रोथ झाली, किंवा म्हणजे अशी वेगवेगळी इन्फॉर्मेशन आपण हिस्टोरिकल रेकॉर्ड्समधून घेत असतो. तर इथे हिस्ट्री यूजफुल असते. मॅनेजमेंट स्टडीज. इन ऑर्डर टू अंडरस्टँड द व्हेरियस फॅक्टर्स इन्वॉल्व इन द चेन ऑफ प्रोडक्शन सच ॲज मीन्स ऑफ प्रोडक्शन, ह्युमन रिसोर्स अँड प्रोसेस ऑफ प्रोडक्शन ॲज वेल ॲज द चेन ऑफ द मार्केट अँड सेल मॅनेजमेंट एक्सेट्रा. मीन्स मॅनेजमेंट स्टडीजमध्ये हिस्ट्रीचा यूज कसा होतो की एखाद्या गोष्टीचं प्रोडक्शन तयार करण्यासाठी आपण त्या प्रोडक्टची म्हणजे त्या प्रोडक्टसाठी आपण आपले किती पर्सेंट देतो आहे, म्हणजे प्रोडक्शन ऑफ ह्युमन रिसोर्सेस असेल. ह्युमन रिसोर्सेसमध्ये म्हणजे आपण पीपल्सची केअर करतो आहे, किंवा प्रोसेस ऑफ प्रोडक्शन असतील, ॲज वेल ॲज द चेन ऑफ मार्केट, सेल्स मॅनेजमेंट. सेल्स मॅनेजमेंटमध्ये सुद्धा हिस्ट्रीचा यूज होतो. इट इज द इसेन्शियल टू हॅव अ नॉलेज ऑफ सिमिलर फंक्शनल सिस्टीम ऑफ द पास्ट. म्हणजे हे आपल्यासाठी खूप गरजेचं आहे की आपण जे पास्टचा स्टडी आपण या सर्व ह्या फील्डमध्ये ठेवला पाहिजे. इट इज इसेन्शियल टू अंडरस्टँड द सायकोलॉजिकल कॅरेक्टर ऑफ द पीपल वर्किंग ॲट द व्हेरियस लेवल इन द चेन ऑफ प्रोडक्शन. म्हणजे हे कशात आलं, हे ह्युमन रिसोर्सेसमध्ये आलं. म्हणजे टू केअर अबाउट द पीपल, सायकोलॉजिकल कॅरेक्टर्स अबाउट द पीपल वर्किंग ॲट व्हेरियस लेवल्स ऑर एक्सेट्रा बाय द प्रोडक्शन ऑर चेन, मेकिंग अ चेन इन द मार्केटिंग. सो दिस एव्हरीथिंग इन द पास्ट इज व्हेरी इम्पॉर्टंट. In order to achieve it, understanding of the social and economic institutions that support the industrial and the commercial process is important. The knowledge of history is the in this regard makes the management at various levels easier. म्हणजे ह्या जर सगळ्या गोष्टी आपण नीट कवर करू शकलो, इकॉनॉमिक इन्स्टिट्यूट्स असतील, सोशल अँड इकॉनॉमिक्स असतील, सपोर्ट इंडस्ट्रीयल अँड कमर्शियल प्रोसेसेस असतील, ह्या जर आपण नीट कवर करू शकलो तर आपल्याला हिस्ट्रीमुळे मॅनेजमेंट करायला इझी जाईल. नाऊ द पॉईंट 6 इज आर्ट. It is important to understand the development of the various art form with the help of their style and expression and their foundation in the form of intellectual, emotional, cultural tradition. The key to expression in any art form, emotional temperament of the artist and the developmental history of the respective art form can be understood with the help of cultural history. Cultural history cha art madhe kasa use hoto tumhi bolal tar mag je stone age people hote te pahile ड्रॉइंग्स वगैरे काढायचे आपल्या सगळ्यांच्या माहितीनुसार. तर मग ते ड्रॉइंग्स ते काढायचे तर मग ते कशासाठी काढायचे की त्यांनी ते ड्रॉइंग्स काढले म्हणजे ते त्यांचे थीम्स त्याच्यामध्ये त्यांचे जे इमोशन्स होते, त्यांचं जे कल्चरल ट्रॅडिशन होतं ते त्या ड्रॉइंग्सच्या मार्फत ते आपल्यासाठी त्यांनी एक जिवंत उदाहरण ठेवलेलं होतं. तर ही सगळी माहिती आपल्याला हिस्ट्री ऑफ आर्ट्समधून मिळते. सो 7th पॉईंट इज ह्युमॅनिटीज. ह्युमॅनिटीज इन्क्लूड द डिसिप्लिन्स लाईक हिस्ट्री, आर्किओलॉजी, सोशिओलॉजी, अँथ्रोपोलॉजी, पॉलिटिकल सायन्स, इकॉनॉमिक्स एक्सेट्रा. ह्युमॅनिटीजमध्ये काय काय इन्क्लूड असतं, डिसिप्लिन्स लाईक हिस्ट्री, म्हणजे हिस्ट्रीमध्ये शिस्तबद्ध हिस्ट्री इम्पॉर्टंट असते, आर्किओलॉजी असते, सोशिओलॉजी असते, अँथ्रोपोलॉजी असते, पॉलिटिकल सायन्स असतं, इकॉनॉमिक्स असतं, हे सगळ्या गोष्टी ह्युमॅनिटीजमध्ये प्रेझेंट्स असतात. टू अंडरस्टूड द हिस्ट्री ऑफ द ओरिजिन अँड द डेव्हलपमेंट ऑफ द दिस डिसिप्लिन्स इज इसेन्शियल पार्ट ऑफ द लर्निंग. हे सगळं आपल्याला अनुभवण्यासाठी हिस्ट्री स्टडी करावं लागेल. ऑल डिसिप्लिन्स आर सपोज टू हॅव देअर ओरिजिन इन फिलॉसॉफी. ह्या सगळ्या डिसिप्लिन्स आपण एका तत्वात मांडू शकतो. ॲन्सियंट पीपल्स ऑल ओव्हर द वर्ल्ड ट्राय टू स्कल्प्टेड इन ऑर्डर टू अंडरस्टँड द रिलेशनशिप बिटवीन द युनिवर्स अँड द ह्युमन्स एक्झिस्ट. हे जे काही जुने पीपल्स होते तर मग त्यांचं काय म्हणणं होतं की त्यांच्या म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार हे त्यांचं कसं ह्युमन्सचं आणि युनिवर्सचं एक वेगळंच रिलेशन त्यांनी तयार केलेलं होतं. इट गिव राईज टू व्हेरियस मायथोलॉजी स्टोरीज. हे जे काही भूतबाधा असतील, देवदैवत असतील, ह्यांच्यावरती विश्वास ठेवण्याच्या अशा ज्या काही गोष्टी आजकाल फिरत आहेत, देवांचं रिस्पेक्ट वगैरे असं काही वगैरे असतं,
मी असं काही बोलत नाही आहे, सॉरी, म्हणजे हे हिस्ट्रीमध्ये कन केलं आहे. सो युनिवर्सल ऑर्डर, ह्युमन लाईफ, गॉड्स अँड गॉडेसेस, रिच्युअल अँड देअर फिलॉसॉफिकल एक्सप्लेनेशन, म्हणजे ह्या काही ज्या हिस्टॉरिकल स्टोरीज आज आपण ऐकतो आहे, देवी देवतांच्या काही गोष्टी असतील, मानवाच्या जुन्या काही गोष्टी असतील, युनिव्हर्सल ऑर्डर्स असतील, म्हणजे वेगवेगळ्या कोणत्याही गोष्टी बोला आपण, तर ह्या फिजिकल म्हणजे ह्या तत्वातून त्या लोकांनी एक्सप्लेन केलेले आहेत. रूट्स ऑफ फिलॉसॉफिकल पॉन्डरिंग अँड टू बी फाउंड इन दोज मायथोलॉजिकल स्टोरीज, व्हेरियस डिसिप्लिन्स अंडर ह्युमॅनिटीज हॅव थेरोटिकल फाउंडेशन्स बेस ऑन द फिलॉसॉफिकल थेरीज. ओनली हिस्टॉरिकल नॉलेज कॅन हेल्प अस इन अंडरस्टँडिंग दिस डेव्हलपमेंटल स्टेज. म्हणजे आपण एक इझी एक्झाम्पल घेऊ, रामायण होतं, तर रामायणचं जे काही एक्सप्लेनेशन केलेलं आहे, तर ती जी त्या लोकांची त्याच्यामध्ये अडकलेले इमोशन्स होते, त्या लोकांनी ते त्याच्यामध्ये मतलब टाकलेले आहेत, आणि ते इमोशन्स आज आपण स्टडी करतो आहे. आणि हे सगळंसुद्धा आपण स्टडी कुठे करतो, तर हिस्टॉरिकल नॉलेज आणि डेव्हलपमेंट त्या डेव्हलपमेंटल स्टेजेसपर्यंत आपण त्या हिस्ट्रीचा स्टडी करू शकतो. ओके ओके, आय होप यू हॅव अंडरस्टँड दिस 7 पॉईंट्स अबाउट हिस्ट्री इन व्हेरियस फील्ड्स अँड रिसर्च. अँड इन द नेक्स्ट टॉपिक वी आर गोइंग टू लर्निंग द 3.3 अप्लाइड हिस्ट्री अँड अवर प्रेझेंट. सो इफ यू लाईक माय व्हिडिओ, प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. अँड हाऊ वॉज माय व्हिडिओ, प्लीज कमेंट मी. अँड प्लीज सपोर्ट टू माय चॅनल, बिकॉज आय एम ट्राईंग माय बेस्ट फॉर हेल्पिंग यू इन दिस लॉकडाऊन पिरियड. अँड सो प्लीज हेल्प मी, अँड व्हॉट एवर यू हॅव डोंट अंडरस्टँड, प्लीज कमेंट मी. आय विल ट्राय माय बेस्ट फॉर सॉल्विंग युअर क्वेश्चन्स. थँक्यू.